उमाविश्वच्या सर्व रसिकांना नमस्कार। मी उमाविश्वसाठी 2 कविता सादर करतोय। माझं नाव उमेश शंकर शिरगुप्पे। मी गोव्यामध्ये दैनिक गोमंतकमध्ये उपसंपादक या पदावर कार्यरत आहे। माझ्या कवितेचं शीर्षक आहे शब्दांविना। देवी सरस्वतीनेच ठरवले एकदा, देवी सरस्वतीनेच ठरवले एकदा, मानवाच्या अनिर्बंध शब्द वापरावर आणावी गदा। शब्दांवर जगणाऱ्यांचा करून टाकू लोचा, पोपटपंची करणाऱ्यांची बंद करू वाचा। शब्दच नसते तर होईल काय गती, शब्दच नसते तर होईल काय गती, विचार करून असा फिरली माझी मती। शब्दाविना सारे जग फिके असते, इतकेच काय सारे जग मुके असते। शब्दाविना जन्मलीच नसती भाषा, शब्दाविना जन्मलीच नसती भाषा, उदंड कवींनीच काय व्यास वाल्मिकींनीही गुंडाळला असता गाशा। मोठमोठे कलावंत वक्त्यांनीही मारल्या असत्या माशा। शब्दाने वाढला नसता शब्द, शब्दाने वाढला नसता शब्द, कुणाशीच झाला नसता वाद। भांडणाचे सोडा प्रेमळ तरी झाला असता का संवाद। कुणी कुणाचा धचा मा करून घात तरी असता का केला, कुणी कुणाचा शब्दच नसता मोडला। शब्दाविना व्याख्यात्यांचे कसे सुटले असते पोट, बिचाऱ्या लेखक कवींचे तरी कसे भरले असते पोट। शब्दच नसते तर नसतीच कोर्ट कचेरी, शब्दच नसते तर नसतीच कोर्ट कचेरी, नसतीच कुणी चढली कोर्टाची पायरी, नसताच कुणी कायदे पंडित वकील, जो खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करील। शब्दाविना इतके अनर्थ घडले असते, दर क्षणी सारे जग नडले असते। नाटक सिनेमावाल्यांची झाली असती पंचायत, तमासगिरांनाही कळलं असतं शब्दांचं इंगित। राजकारण्यांची तर झाली असती गोची, कशी मिळेल सांगा त्यांना शब्दाविना खुर्ची। अहो शब्दच नसते तर नसताच कोणी प्रतिभावंत, मग मी तरी कशी सांगितली असती तुम्हासमोर ही खंत। करून दया देवीने मूक बधिरांना दिली शब्द वापराची मजा, करून दया देवीने मूक बधिरांना दिली शब्द वापराची मजा। सुरुवातीला आनंद, नंतर वाटू लागली सजा। कारण शब्दांशिवाय जगण्याची त्यांना झाली होती सवय, कारण शब्दांशिवाय जगण्याची त्यांना झाली होती सवय, कारण हातवाऱ्यातच सरलं होतं निम्म त्यांचं वय। मग त्यातल्याच एका चतुरानं घातलं देवीला साकडं, शब्दांशिवाय सारे जगातले वाद मिटव, व्यथा वेदना कल्पना संकल्पना सारं काही हटव। मग देवीनेच मानवापुढे हात टेकले आणि वापर म्हणून सारे शब्द फेकले। क्या बात है, वाह वाह। दुसरी कविता। माझ्या दुसऱ्या कवितेचे शीर्षक आहे शर्यत हे झालं जीन। स्वागत। लागे भाकरीला भूक, लागे भाकरीला भूक आणि पाण्याला तहान, लागे भाकरीला भूक आणि पाण्याला तहान, उभा जन्म माणसाचा पडे कष्टाला गहाण। वित भोर पोटपरी कीर्ती त्याची हो महान, वित भोर पोटपरी कीर्ती त्याची हो महान। भेद नाही हो कशाचा, रंग करावं सारेच समान। जगण्याची रीत न्यारी कुणी होतसे सहान, जगण्याची रीत न्यारी कुणी होतसे सहान। झिजुनिया जन्म सारा जन्म होतसे चंदन, श्वास घेऊन कर्जाऊ इथं हरेकाचं जगण, श्वास घेऊन कर्जाऊ इथं हरेकाचं जगण। कुणी फेडतो त्यातून माय बापाचं पारण, जो तो धावे हर क्षण, शर्यत हे झालं जीन। श्वास ठेवून तारण, कुणी रचितो सरण। धन्यवाद। लाईक या कविता आवडल्या किंवा उमाविश्वच्या सर्व काही या सदरात सादर होणाऱ्या कविता आपल्याला आवडल्या तर लाईक शेअर आणि कमेंट करा असं मी सर्व रसिकांना आवाहन करतो। धन्यवाद।